Good evening, my dear students. Good evening. आपण जे प्रॉब्लेम्स घेतले ते प्रॉब्लेम्स आवाज येतोय का मला सांगा? आवाज येतोय का सांगा? ओके, आवाज येतोय तर ठीक आहे. आपण आतापर्यंत जे प्रॉब्लेम्स घेतले ना ते प्रॉब्लेम्स फक्त आपण याच्यावरती घेतलं, लिनियर स्ट्रेन आणि यंग्स मॉड्युलस याच्यावरतीच प्रॉब्लेम्स पाहिले आपण, बरोबर. आता आपल्याला व्हॉल्यूम स्ट्रेस पण आहे, व्हॉल्यूम स्ट्रेन पण आहे, व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन ते पण आहे. बघा थोडक्यात समजून घ्या. हे अशा पद्धतीने आपलं झालं होतं. परत एकदा आपले तेच कंटिन्युअसली लिहायचं आहे. थोडंसं काही मुलांचं म्हणणं आहे की स्पीड जास्त होतं आहे. मला सांगत चला, तुम्ही चॅटबॉक्समध्ये सांगत चला की स्पीड जास्त होतं आहे. ॲक्च्युली काय झालं आहे की तुम्हाला सुदर्शन सरांनी शिकवलं आहे, अमित सरांनी शिकवलं आहे, मग मी आता परत शिकवतो आहे म्हणून मी थोडंसं माझं स्पीड जास्त ठेवलं होतं. पण तुम्ही सांगत चला की सर स्पीड जास्त होतं आहे. माझ्या हातात आहे ना स्पीड कमी करणं जास्त करणं. सो प्लीज डू मेसेज मी इन चॅटबॉक्स ओनली. ओके, चॅटबॉक्समध्ये मेसेज करत चला, सर परत सांगा असं सांगत जायचं. आपलाच क्लास आहे, घरचा क्लास आहे. ओके, तर आता आपण काय घेतलं होतं? लॉन्जिट्युडनल स्ट्रेन, टेन्साईल स्ट्रेस, लॉन्जिट्युडनल स्ट्रेन आणि यंग्स मॉड्युलस. आणि मी तुम्हाला लॉन्जिट्युडनल स्ट्रेसची डेफिनेशन सांगितली होती. लॉन्जिट्युडनल स्ट्रेसची डेफिनेशन, बरोबर. When the deformation consists of change in length, the stress is called longitudinal stress. Change in length upon original length is called longitudinal strain. आता पुढे आहे व्हॉल्यूम स्ट्रेस. बघा व्हॉल्यूम स्ट्रेस. मग डेफिनेशनमध्ये काय म्हणणार तुम्ही? when the deformation consists of change in volume, when the deformation consists of change in volume, the stress associated with it is called as volume stress. When the deformation consists of change in volume, when the deformation consists of change in volume, the stress is called volume stress. त्यावेळेस तो जो स्ट्रेस असतो त्याला आपण काय म्हणतो? व्हॉल्यूम स्ट्रेस. मग आता तुम्हाला माहिती आहे स्ट्रेस म्हणजे काय असतं? तर स्ट्रेस म्हणजे असतं फोर्स अपॉन एरिया. पण फोर्स अपॉन एरिया म्हणजे पण काय असतं? प्रेशर असतं फोर्स अपॉन एरिया. जेव्हा आपण एखाद्यावरती प्रेशर अप्लाय करतो, व्हेन द प्रेशर इज अप्लाइड, फॉर एक्झाम्पल दिस इज द बॉल, हा फुटबॉल आहे आणि याच्यावरती मी काय केलं? प्रेशर अप्लाय केलं, तर याचं व्हॉल्यूम काय होतं? चेंज होतं. याचं व्हॉल्यूम चेंज होतं. बघा याचं व्हॉल्यूम काय झालं? चेंज झालं. सो whenever the pressure is applied, there is change in volume. मग त्यावेळेस व्हॉल्यूममध्ये बदल होतो आणि तो कोण असतो? dV. सो whenever there is change in pressure, there is change in volume. हे लक्षातच ठेवायचं. मग व्हॉल्यूम स्ट्रेस जो आहे तो व्हॉल्यूम स्ट्रेस आहे चेंज इन प्रेशर. So volume stress equal to change in pressure. Volume stress equal to change in pressure. So volume stress equal to change in pressure. So volume stress is dP. Volume stress आला dP. आता मी घेणार व्हॉल्यूम स्ट्रेन. मी काय घेणार बघा? व्हॉल्यूम स्ट्रेन. मग मी घेणार व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेन. मग स्ट्रेन म्हणजे काय असणार? परत एकदा तेच स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेन काय असणार?
चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम, चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम, बरोबर. चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम, चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम. मग चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम असणार आहे. सो स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेन, चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम. मग आता याच्या संदर्भात जर हुक्स लॉ वापरला, हुक्स लॉमध्ये तुम्हाला माहिती आहे स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. हुक्स लॉ काय, स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. मग इथे आलं स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन, म्हणजे स्ट्रेस बाय स्ट्रेन, मग व्हॉल्यूम स्ट्रेस बाय व्हॉल्यूम स्ट्रेन, याला काय म्हणायचं, बल्क मॉड्युलस. याला म्हणायचं बल्क मॉड्युलस. बघा बल्की, बल्की म्हणजे काय असतं माहिती का, बल्की, बल्की म्हणजे काय असतं, बल्की म्हणजे त्याचं व्हॉल्यूम. म्हणून इथं आलं आहे बल्क मॉड्युलसला काय आलं, सॉरी व्हॉल्यूमला काय आलं, बल्क मॉड्युलस. बल्की, बल्की म्हणजे ज्याचं व्हॉल्यूम जास्त असतं, तर व्हॉल्यूमशी रिलेटेड शब्द असतो बल्क, म्हणून इथं आलं बल्क मॉड्युलस, बल्क मॉड्युलस. मग बल्क मॉड्युलस के असतो, व्हॉल्यूम स्ट्रेस आला डी पी अपॉन हा आला डी व्ही बाय व्ही. सो के इंटू डी पी बाय डी व्ही, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. म्हणजे इथं असं आलं के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. सो दिस इज कॉल्ड ॲज, दिस इज कॉल्ड ॲज, दिस इज कॉल्ड ॲज बल्क मॉड्युलस. याला म्हणायचं बल्क मॉड्युलस. तर हे आलं बल्क मॉड्युलस. ओके. आता याचा जर रेसिप्रोकल घेतला, याचा रेसिप्रोकल, बल्क मॉड्युलसचा रेसिप्रोकल घेतला तर काय येतं, कॉम्प्रेसिबिलिटी. परत एकदा स्ट्रेस, स्ट्रेस नो डाऊट न्यूटन पर मीटर स्क्वेअर, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. स्ट्रेन नो डायमेन्शन्स, नो युनिट्स, नो युनिट्स, नो डायमेन्शन्स, नो युनिट्स, नो डायमेन्शन्स. मग इथे बल्क मॉड्युलस, बल्क मॉड्युलस, त्याचा रेसिप्रोकल घेतला, रेसिप्रोकल, रेसिप्रोकल ऑफ बल्क मॉड्युलस, रेसिप्रोकल ऑफ बल्क मॉड्युलस इज कॉल्ड कॉम्प्रेसिबिलिटी, कॉम्प्रेसिबिलिटी. ओके. सो कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे 1/k, कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे 1/k, कॉम्प्रेसिबिलिटी म्हणजे 1/k. आता हे कळलं, आता हे कळलं का, मी एकदम शांतपणे तुम्हाला सांगितलं. ऑलरेडी 2 सरांनी शिकवलेलं आहे, त्यामुळे मी जास्त तुम्हाला काही सांगित नाही बसलं, फक्त फॉर्म्युलेवाईज सांगितलं. कळलं. मग आपण फॉर्म्युला केला, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. चला आपल्याला प्रॉब्लेम घ्यायचे आहेत, प्रॉब्लेम घ्यायचे आहेत. बघा, सॉल्व्ड एक्झाम्पल 6.3, सॉल्व्ड एक्झाम्पल 6.3, सॉल्व्ड एक्झाम्पल, सॉल्व्ड एक्झाम्पल 6.3, पेज नंबर 104. पेज नंबर 104. ओके, लेट अस सी. बघा, ए मेटल क्यूब, तुम्हाला प्रॉब्लेम लिहायचा नाही आहे. तुम्ही, मी जे लिहितो आहे तेवढंच तुम्ही लिहायचं आहे, बाकी तुम्ही लिहायचं नाही. तुम्ही प्रॉब्लेम लिहित बसले तर पुढे जाणार मी, मग तुमचं स्पीड नाही मॅचअप होणार. बघा, ए मेटल क्यूब ऑफ साईड 1 मीटर, मेटल क्यूबची साईड दिली म्हणजे मला काय दिलं, लेंथ, मला काय दिलं, लेंथ. मग मी गिवन दॅटमध्ये लिहितो, गिवन दॅटमध्ये लिहितो, गिवन दॅटमध्ये लेंथ इक्वल टू 1 मीटर. A metal cube of side 1 meter is subjected to a force. The force acts normally on the whole surface of the cube. Okay. And its volume changes by, volume changes by. Okay, volume changes by. So this is the change in volume. What? This is the change in volume. So dV is given and there dV equal to 1.5 into 10 raised to minus 5 meter cube. So the volume change is given. वॉल्यूम चेंज इज गिवन आणि वॉल्यूम चेंज आहे 1.5 इंटू 10 raised to -5 मीटर क्यूब. द बल्क मॉड्युलस, बघा बल्क मॉड्युलस दिला आहे, बल्क मॉड्युलस. मग एवढा तुम्हाला बल्क मॉड्युलस दिला आहे. बल्क मॉड्युलस म्हणजे काय असतो, के.
मग के तुम्हाला दिला आहे 6.6 इंटू 10⁻10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द चेंज इन प्रेशर. म्हणजे टू फाइंड काय आहे डी पी. व्हॉट इज डी पी. सो दिस इज गिवन दॅट अँड दिस इज टू फाइंड. इथपर्यंत लिहून झालं सगळ्यांचं. इथपर्यंत लिहून झालं का. बोला इथपर्यंत लिहून झालं. मोबाईल व्हर्टिकल धरायचा नाही, मोबाईल हॉरिझॉन्टल धरायचा. गुड. आता आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. सोल्युशन बाय बल्क मॉड्युलस. बाय बल्क मॉड्युलस. मग के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. बाय बल्क मॉड्युलस के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. मला डी पी काढायचं आहे. सो डी पी इक्वल टू के इंटू डी व्ही अपॉन व्ही. सो के इंटू डी व्ही अपॉन व्ही. बल्क मॉड्युलस दिला आहे 6.6 इंटू 10⁻10 इंटू डी व्ही दिला आहे 1.5 इंटू 10⁻⁻5 डिवायडेड बाय व्हॉल्यूम. व्हॉल्यूम मेटल क्यूब आहे. मेटल क्यूब आहे बघा. व्हॉल्यूम काय येणार. व्हॉल्यूम क्यूब आहे क्यूब. मग क्यूबचं व्हॉल्यूम काय असतं एल क्यूब. मग व्हॉल्यूम काय आलं 1चा क्यूब. मग व्हॉल्यूम आलं 1 मीटर क्यूब. व्हॉल्यूम इज 1 मीटर क्यूब. सो व्ही इज 1 मीटर क्यूब म्हणजे खाली 1 आलं. सो इट इज इक्वल टू 6.6 इंटू 1.5 इंटू 10⁻5. 15×90 9 आले. 15×90 आणि 9 99. किती डेसिमल प्लेस सरकवायचे 2 इंटू 10⁻5. सो डी पी इक्वल टू 9.9 इंटू 10⁻5. प्रेशर आहे प्रेशर न्यूटन पर मीटर स्क्वेअर. समजलं का फास्ट झालं. समजलं का फास्ट झालं सांगा. हा मेन फॉर्म्युला. कोणताही एकच फॉर्म्युला करायचा. इंटर कन्व्हर्जनचे फॉर्म्युले पाठ करू नका. एकच फॉर्म्युला पाठ करायचा. काही जण होपलेससारखे इंटर कन्व्हर्जनचे पण फॉर्म्युले पाठ करतात. असं नाही करायचं. किती लक्षात ठेवणार. ब्रेनची मेमरी संपून जाईल ना. ओके असं स्पीड ठेवा. हो ते मग मी हळूहळू लिहितो ना मग. आता क्वेश्चन मॉड्युलस ऑफ रिजिडिटीवरती आहे. क्वेश्चन कशावरती आहे मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. मग त्यापूर्वी मला मॉड्युलस ऑफ रिजिडिटी शिकवायचा आहे. सरांनी सांगितले मला फोन करून की मॉड्युलस ऑफ रिजिडिटी शिकवायचा बाकी आहे. आहे एक. हा क्वेश्चन नाही घेतला मी. हा क्वेश्चन हा मोठा आहे. खूप लेंदी क्वेश्चन आहे पण इझी आहे. इझी आहे पण लेंदी आहे. सो स्किप केला. एवढा छापणार नाही कॉलेज.
ए सॉलिड मेटल स्पियरचं एक गणित राहिलं आहे. कसं काय राहिलं बाबा? एवढा वेळ थांबलेत तर एक थोडंसं वेळ थांबा अजून. बघा क्वेश्चन अनसॉल्व्ड क्वेश्चन नंबर VI, पेज नंबर 113. आता इथे आपल्याला हा प्रॉब्लेम लिहावा लागेल, डिक्टेट करावा लागेल. माझ्यासोबत लिहा तुम्ही लिहिता छान. बघा ए सॉलिड metal sphere of volume 0.31 meter cube is dropped in an ocean where water pressure is 2 into 10 raised to 7 Newton per meter square, full stop. Calculate change in volume of the sphere. Calculate change in volume of the sphere if bulk modulus of the metal, when the bulk modulus of the metal is 6.1 into 10 raised to 10 Newton per meter square. झाला लिहून क्वेश्चन. ए सॉलिड मेटल स्पियर ऑफ वॉल्यूम 0.31 meter cube is dropped in an ocean where water pressure is 2 into 10 raised to 7 Newton per meter square. Calculate change in volume of the sphere if bulk modulus of the metal is 6.1 into 10 raised to 10 Newton per meter square. एक सॉलिड मेटल स्पियर आहे, त्याचं वॉल्यूम जे आहे ते 0.31 मीटर क्यूब आहे. हे त्याचं वॉल्यूम आहे. इज ड्रॉप्ड इन ॲन ओशियन वेअर वॉटर प्रेशर इज, वॉटरचं प्रेशर दिलं आहे. दिस इज द प्रेशर 2 into 10 raised to 7 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द चेंज इन व्हॉल्यूम. मला चेंज इन व्हॉल्यूम विचारलं आहे. आणि जेव्हा बल्क मॉड्युलस जे आहे ते 6.1 into 10 raised to 10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर दिलं आहे. म्हणजे बघा आता मी मांडतो, गिव्हन दॅट हायलाईट केलं आहे, व्हॉल्यूम दिलं आहे, व्हॉल्यूम म्हणजे V दिला आहे 0.31 मीटर क्यूब इज ड्रॉप्ड इन ॲन ओशियन वेअर वॉटर प्रेशर इज गिव्हन, त्याला DP म्हणतात, P नाही म्हणत. सो 2 into 10 raised to 7 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द चेंज इन व्हॉल्यूम. सो चेंज इन व्हॉल्यूम इज वॉट. बल्क मॉड्युलस म्हणजे K दिला आहे 6.1 into 10 raised to 10 न्यूटन पर मीटर स्क्वेअर.
ओके, इथं मी म्हणणार टू फाइंड मला काय विचारलं आहे, मला बल्क मॉड्युलस विचारला आहे. मग इथे मी लिहिणार फॉर्म्युला. मग काय फॉर्म्युला, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. बघा व्हॉल्यूम दिलं आहे, व्हॉल्यूम इज 0.31 मीटर क्यूब. प्रेशर दिलं आहे, प्रेशर हायलाईट करायचं राहिलं माझं. प्रेशर इज 2 इंटू 10⁻⁷ न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द चेंज इन व्हॉल्यूम, मला चेंज इन व्हॉल्यूम विचारलेला आहे, डी व्ही विचारला आहे. आणि बल्क मॉड्युलस दिला आहे 6.1 इंटू 10⁻⁻. सोल्युशन बघा, सोल्युशन काय फॉर्म्युला आपला, के इक्वल टू व्ही इंटू डी पी बाय डी व्ही. व्हॉट वी वॉन्ट के. मग व्ही किती आहे, व्ही आहे 0.31. डी पी किती आहे 2 इंटू 10⁻⁷. डिवायडेड बाय डी व्ही किती आहे, व्हॉट इज दिस, डी व्ही काढायचा आहे. काय राव तुम्ही सांगत नाही, टू फाइंड डी व्ही आहे. ओके, मग हे इक्वेशन रिअरेंज करावं लागेल ना रे बाळांनो. हे जरा बोलत जा रे तुम्ही, जरा बोलत जा बरं, घडाघडा बोलायचं जरा. सो डी व्ही इक्वल टू व्ही इंटू डी पी अपॉन के. मग व्ही किती आहे, व्ही 0.31. डी पी किती आहे 2 इंटू 10⁻⁷. डिवायडेड बाय के किती आहे 6.1 इंटू 10⁻⁻. ओके, हे वरती गेले. दिस इज 0.62. हे यांचा गुणाकार केला ना, 0.31 इंटू 2 0.62 अपॉन 6.1 इंटू 10⁻⁷ मायनस 10. हे वरती गेलं मायनस झाले. सो 0.62 अपॉन 6.1 इंटू 10⁻⁷ मायनस 10. 7 मायनस 10 म्हणजे -3. याला आता मी काय करतो, 10 ने मल्टिप्लाय डिवाइड करतो. सो 6.2 अपॉन 6.1. मग याला 10 ने गुणलं, खाली 10 ने गुणलं, याला 10 ने गुणलं ना, याला 10 ने गुणलं. हा जो 0.62 आहे याला 10 ने गुणलं तर 6.2 आला, पण खाली पण 10 आले, 10 ने मल्टिप्लाय डिवाइड केलं म्हणजे इथं 10 अपॉन 10 केलं, मल्टिप्लाय अँड डिवाइड. ओके, एवढं आलं इंटू 10⁻⁻3. मग काय आलं बघा, मी याला असं म्हणतो की तुम्ही गेले हो, तुम्ही कॅन्सल झाले. इथं 1 घेऊया थोडा ॲप्रॉक्सिमेटली. हा वरती गेल्यावर 10⁻⁻4. सो चेंज इन व्हॉल्यूम इज 10⁻⁻4. व्हॉल्यूम म्हणजे मीटर क्यूब. सो 10⁻⁻4 मीटर क्यूब. पुस्तकात पण हेच गणित आहे. वैष्णवी व्हेरी गुड. वैष्णवी बोलत जा असंच. समजलं का. ओके, हे झालं आपलं. आता आपल्याला जे प्रॉब्लेम्स घ्यायचे आहेत, आपण जरा आता पॉइसन्स रेशो घेऊ. बघा, पॉइसन्स रेशो
पॉइसन्स रेशो. पॉइसन्स रेशो. आता थोडं एक लॉजिक समजून घ्या. ही वायर आहे, ही वायर आहे, बरोबर. ही वायर आहे आणि ही तिची रेडियस, व्हॉल्यूम सगळं आहे. आता ह्या वायरला आपण पुल केलं, ह्या वायरला फोर्स लावला, त्याला पुल केलं. ह्या वायरला फोर्स लावला, त्याला पुल केलं, तर याची लेंथ वाढणार आहे. ही जी वायर आहे, ह्या वायरची लेंथ वाढणार आहे. म्हणजे हे बिफोर आणि हे आफ्टर. मग काय आलं, लेंथ इन्क्रीजेस बट डायमीटर डिक्रीजेस. म्हणजे इथं लेंथ वाढती, इथं लेंथ वाढते पण डायमीटर काय होतो, डिक्रीज होतो. सो लेंथ इन्क्रीजेस बट डायमीटर डिक्रीजेस. मग मला सांगा, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ किंवा चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, याला आपण काय म्हणतो, लिनियर स्ट्रेन. काय म्हणतो आपण त्याला, लिनियर स्ट्रेन. चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथला काय म्हणतो, लिनियर स्ट्रेन. पण जशी लेंथ वाढती तशी डायमीटर काय होतो, कमी. मग त्याला म्हणायचं लॅटरल स्ट्रेन. काय म्हणायचं, लॅटरल स्ट्रेन. मग लॅटरल स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर किंवा चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर. मग ह्या दोघांचा जर रेशो डिफाईन केला तर त्याला म्हणायचं पॉइसन्स रेशो. काय म्हणायचं, पॉइसन्स रेशो. आणि मग हा सिग्मा असतो बघा, पॉइसन्स रेशो हा सिग्मा असतो. अँड दॅट सिग्मा इक्वल टू लॅटरल स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मला सांगा, लेंथ जास्त वाढेल का डायमीटर जास्त वाढेल, लेंथ जास्त वाढेल का डायमीटर जास्त वाढेल. बोला, लेंथ जास्त वाढेल का डायमीटर. येस, लेंथ जास्त वाढणार आहे, लेंथ जास्त वाढणार आहे. लॅटरल स्ट्रेन कमी असणार आहे. जे कमी असतं ते वरती घ्यायचं असतं, जे मोठं असतं ते खाली घ्यायचं असतं. रेशोमध्ये खालची क्वांटिटी जास्त पाहिजे. राईट, लक्षात. सो दिस इज पॉइसन्स रेशो, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. पॉइसन्स रेशो, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. मग याच्यामध्येच राहूया आपण. सिग्मा इक्वल टू लॅटरल चेंज इन डायमीटर अपॉन ओरिजिनल डायमीटर divided by change in length upon original length. So sigma equal to D into L upon D into L. So this is sigma. कळला पॉइसन्स रेशो. पॉइसन्स रेशो सगळ्यांना कळला का. पॉइसन्स रेशो सगळ्यांना कळला. पॉइसन्स रेशोवरती आपल्याकडे प्रॉब्लेम आहे. ओके, पॉइसन्स रेशोवरती आपल्याकडे प्रॉब्लेम आहे. पॉइसन्स रेशोवरती आपल्याकडं प्रॉब्लेम आहे. पॉइसन्स रेशोवरती आपल्याकडं प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम काय आहे बघा. हां, इथे प्रॉब्लेम आहे एक्स नावाचा प्रॉब्लेम आहे. ए स्टील वायर हॅविंग क्रॉस सेक्शनल एरिया
आपल्याला त्याचा क्रॉस सेक्शनल एरिया दिला आहे 1.2 mm². ही स्ट्रेच्ड बाय फोर्स दिला आहे 120 न्यूटन. इफ लॅटरल स्ट्रेन इज 1.455 mm, कॅल्क्युलेट द पॉइसन्स रेशो. पॉइसन्स रेशो काढा असं म्हणतात. बघा आता मी काय लिहितो, प्रॉब्लेम लिहिला आहे, तुम्ही प्रॉब्लेम लिहायची गरज नाही. बघा गिव्हन दॅट काय दिलं आहे बघा, ए स्टील वायर हॅविंग क्रॉस सेक्शनल एरिया दिला आहे, म्हणजे ए दिला आहे 1.2 mm². सो ए इक्वल टू 1.2 इंटू 10⁻³ ह्या 10⁻³ स्क्वेअर होणार. सो 1.2 इंटू 10⁻⁶ मीटर स्क्वेअर. Stretched by a force. The force is given. The force is 120 Newton. Lateral strain is given. Lateral strain. And the lateral strain is 1.455 mm. So lateral strain is equal to 1.455 into 10⁻³ meter. Here we convert mm² into meter square. 10⁻³ square 10⁻⁶. Here we convert mm into meter, so 10⁻³ meter. टू फाइंड मध्ये काय आहे बघा, टू फाइंड मध्ये विचारलंय पॉइसन्स रेशो. टू फाइंड मध्ये विचारलंय पॉइसन्स रेशो. सो व्हॉट इज पॉइसन्स रेशो? मग फॉर्म्युला काय आहे बघा, फॉर्म्युला पॉइसन्स रेशो इक्वल टू लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. हा फॉर्म्युला आहे. पॉइसन्स रेशो म्हणजे लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. पाठ करा ना, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन. ओके, आता मी पहिला लिनियर स्ट्रेन काढून घेतो सोल्युशनमध्ये. लिनियर स्ट्रेन काढतो बघा. लिनियर स्ट्रेन म्हणजे काय, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. तो काढायचा आहे. पण मला चेंज इन लेंथ पण दिलेली नाही, मला ओरिजिनल लेंथ पण दिलेली नाही, दोघं पण दिलेलं नाही आहेत. मला दोघं सुद्धा दिलेले नाही आहेत. मग मला काय दिलं आहे? भारी प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम भारी आहे बरं का. स्टार करा याला. तर मला फोर्स दिला आहे आणि एरिया दिला आहे. मग मी फोर्सच्या फॉर्म्युल्यामध्ये जाणार. फोर्सच्या मग एफचा फॉर्म्युला काय पाठ केला आपण, YAL अपॉन कॅपिटल L. व्हॉट वी वॉन्ट स्मॉल l अपॉन कॅपिटल L. मग F अपॉन YA इक्वल टू स्मॉल l अपॉन कॅपिटल L. स्मॉल l अपॉन कॅपिटल L. ओके, सो स्मॉल l अपॉन कॅपिटल L, which is called as linear strain. That linear strain equal to force upon y into A. मग आता फोर्स किती आहे बघा, 120 न्यूटन डिवाइडेड बाय y किती आहे, यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस इज नॉट गिवन, द्यायला पाहिजे ना. यंग्स मॉड्युलस गिवन आहे. हां दिला आहे. y ऑफ स्टील इक्वल टू 2 इंटू 10⁻11. थँक्यू प्रतीक्षा. कोणतरी बोलतंय.
म्हणजे वाय ऑफ स्टील इक्वल टू 2 × 10⁻11 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. So this is 2 × 10⁻11 into area is 1.2 into 10⁻6. ओके, इथे किती आले? थांबा, असं नाही करायचं. थांबा. मला काय कळलं आहे की इथं 1.2 आहे आणि वरती 120 आहे. ते कॅन्सल होतील ना, बरोबर भाग जाईल बघा, बरोबर भाग जाईल. सो दिस इज 12 into दिस इज 1.2. ऐका ना, अजून छान शिकवतो ना. बघा 120 म्हणजे काय? 12 × 10 डिवायडेड बाय 2 × 1.2 इंटू 11तनं 6 गेले, 5 उरले. अजून छान शिकवतो. 12 × 10 म्हणजे 1.2 इंटू 100 डिवायडेड बाय 2 × 1.2 इंटू 10⁻5. आता काय आलं बघा, 1.2ला 1.2 गेला, ह्या 1.2ला 1.2 गेला. मग इथं काय राहिलं रे? 1/2 इंटू हे 10चा स्क्वेअर आणि हा -5, हा 10चा स्क्वेअर आहे. हा 10चा स्क्वेअर आहे, -5. 1.2 म्हणजे 0.5 इंटू 10⁻3. व्हॉट इज दिस? दिस इज लिनियर स्ट्रेन. 4 मार्काचं किंवा 3 मार्काचं एक्झाम्पल आहे. सो दिस इज लिनियर स्ट्रेन. मग आता इथं व्हॅल्यू टाकतो मी. लिहा तुम्ही. आता तुम्ही लिहा. by formula on Poisson's ratio, lateral strain upon linear strain, Poisson's ratio, lateral strain upon linear strain. मग lateral strain किती बघा? 1.455 into 10⁻3, 1.455 into 10⁻3 upon linear strain किती आहे? दिस इज 0.5 into 10⁻3. मग इथे 10⁻3ला 10⁻3 कट झाले आणि काय आलं? दिस इज 1.455 डिवायडेड बाय 0.5. पण मला सांगा 1.455 0.5 म्हणजे 1/2. मग 2 वरती गेला. सो 1.455 इंटू 2. मग याची दुप्पट करा. 1.455 अगेन 1.455. 5 आणि 5 10, चला 1. 5 आणि 5 10 आणि 1 11, चला 1. 4 आणि 4 8 आणि 1 9. सो 2.910. सो दिस इज पॉइसन्स रेशो सिग्मा आणि इट इज युनिटलेस. तो युनिटलेस आहे. तो काय आहे? युनिटलेस. मग आलं का आन्सर बरोबर आपलं? यांनी नाही तर व्हॅल्यू मॉडिफाईड केली आहे ना, 10⁻4 मांडला आहे बघा. यांनी व्हॅल्यू मॉडिफाईड केली. लॅटरल स्ट्रेनची व्हॅल्यू जी आहे ना ती मॉडिफाईड केली. लॅटरल स्ट्रेनची व्हॅल्यू मॉडिफाईड केली. पुस्तकामध्ये उत्तर 0.291 आहे. पुस्तकामध्ये उत्तर 0.291 आहे. हां, मग त्यासाठी ती व्हॅल्यू चेंज केली त्यांनी. हे चेंज केलं त्यांनी. इथं 10⁻4 घेतलं आहे, इथं 10⁻4 घेतलं आहे. मग 10⁻4 अपॉन 10⁻3. मग ते आन्सर येईल. ओके, ते आन्सर येईल मग 0.290.
बरोबर. मग इथे राहील 10⁻⁻1, इथे राहील 10⁻⁻1, इथे राहील 10⁻⁻1, इथे राहील 10⁻⁻1, एवढं आन्सर येईल. समजला? 4 मार्काचा प्रॉब्लेम कळला का? ऐका मी परत एकदा तुम्हाला सांगतो काय केलं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये फोर्स दिला होता, एरिया दिला होता, फोर्स दिला होता, एरिया दिला होता, यंग्स मॉड्युलस दिला होता. ह्या तिघांपासून मी काय काढलं माहिती आहे का? ह्या तिघांपासून काढलं चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, म्हणजेच काढलं मी लिनियर स्ट्रेन. काय काढला? लिनियर स्ट्रेन. मग पॉइसन्स रेशो काय आहे? लॅटरल स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन, लॅटरल स्ट्रेन अपॉन लिनियर स्ट्रेन असा फॉर्म्युला आहे. मग लॅटरल स्ट्रेन गिवन, हा गिवन होता. लिनियर स्ट्रेन आपण इथं शोधला, फोर्स दिला होता, एरिया दिला होता, वाय दिला होता. मग एफचा फॉर्म्युला वापरला, वाय ए एल अपॉन कॅपिटल एल, त्यातनं हा काढला, तो इथे टाकला, तो इथे टाकला, लॅटरल दिला होता, मग पॉइसन्स रेशो आला. ओके. आता आपल्याला काय शिकायचं आहे? तर आपल्याला शिकायचं आहे शियर स्ट्रेस. शियर स्ट्रेस म्हणजेच मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. आपल्याला मॉड्युलस ऑफ रिजिडिटी शिकायची आहे. आपल्याला शिकायची मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. बघा आपल्याला शिकायची मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. बघा मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. मग त्याच्यामध्ये पहिला असतो शियर स्ट्रेस. शियर स्ट्रेस. आपल्याकडे स्ट्रेसचे 3 प्रकार आहेत, स्ट्रेनचे 3 प्रकार आहेत. शियर स्ट्रेस सरांनी मला फोन करून सांगितलं हे शिकवायचे राहिले म्हणून. बघा शियर स्ट्रेस. आता काय म्हणायचं? व्हेन द डिफॉर्मेशन, डेफिनेशन कशी बघा, व्हेन द डिफॉर्मेशन, व्हेन द डिफॉर्मेशन, when the deformation consists of change in shape of the body, consists of change in shape of the body, when the deformation consists of, when the deformation consists of change in shape of the body, the stress is called, the stress is called shear stress. The stress is called shear stress. When the deformation consists of change in shape of the body, the stress is called shear stress. आता बघा लक्ष द्या. This is the body. क्यूब घेतला आपण, हा क्यूब आहे. आता ह्या क्यूबला काय केलं? टँजेन्शियल फोर्स अप्लाय केला. ए टँजेन्शियल फोर्स इज अप्लाइड ऑन धिस क्यूब. ए टँजेन्शियल फोर्स इज अप्लाइड ऑन धिस क्यूब. लक्षात ठेवायचं आपण त्याला कोणता फोर्स लावतो? टँजेन्शियल फोर्स. नेहमी लक्षात ठेवायचं शियर स्ट्रेसमध्ये आपण टँजेन्शियल फोर्स लावतो. टँजेन्शियल फोर्स. आता टँजेन्शियल फोर्स झाल्यामुळे काय झालं? हे लेयर सटकले. बघा तुम्हाला माहिती आहे 52 प्लेइंग कार्ड्स असतात, 52 प्लेइंग कार्ड्स असतात. ते 52 प्लेइंग कार्ड्स असे एकावर एक ठेवलेले आहेत, एकावर एक ठेवलेले आहेत. आणि त्याला जर मी वरती त्याला फोर्स लावला, टँजेन्शियल फोर्स लावला, तर प्रत्येक जो पत्ता आहे म्हणजे प्रत्येक जे कार्ड आहे ते सरकतं. सरकणे म्हणजे शियरिंग, सरकणे. मग एक लेयर दुसऱ्या लेयरच्या रिस्पेक्टिवली सरकतो. One layer shears with respect to another layer or neighboring layers. So that stress is called as shear stress. मग बघा आता काय होतं? तर हे असं सरकणार आहे, हे असं सरकणार आहे. सगळ्यात जास्त टॉप लेयर सरकतो, सगळ्यात जास्त शिफ्टिंग टॉप लेयरची होते शियरिंग. आणि बॉटम लेयर हा सरकत नाही. बॉटम लेयरचं शियरिंग होत नाही. बॉटम लेयरचं शियरिंग होत नाही. बॉटम लेयरचं शियरिंग होत नाही. आता हे जे शियरिंग झालं आहे एवढं डिस्टन्स, बघा हे जे डिस्टन्स आहे दॅट डिस्टन्स इज कॉल्ड ॲज एक्स. याला एक्स म्हटलं. आणि हे जे डिस्टन्स आहे व्हर्टिकल डिस्टन्स जे आहे
याला काय म्हटलं, यल. दिस वर्टिकल डिस्टन्स इज कॉल्ड ॲज यल अँड द शेअरिंग इज एक्स, आणि शेअरिंग एक्स आहे. म्हणजे हे जर मी दाखवलं तर या पद्धतीने हे यल आहे आणि हा एक्स आहे. मग हा थीटा आला. मग इथं थीटा आला. मग मला सांगा टॅन थीटा काय येणार, एक्स बाय यल. टॅन थीटा येणार एक्स बाय यल. टॅन थीटा येणार एक्स बाय यल. दिस थीटा इज व्हेरी व्हेरी स्मॉल. हा जो थीटा आहे अतिशय छोटा आहे, म्हणून टॅन थीटा इक्वल टू थीटा असतं, म्हणून थीटा इक्वल टू येतं एक्स बाय यल, विच इज कॉल्ड ॲज शिअरिंग स्ट्रेस. त्याला म्हणायचं शिअरिंग स्ट्रेस. त्याला म्हणायचं शिअरिंग स्ट्रेस. सो थीटा इक्वल टू एक्स बाय यल. व्हॉट इज एक्स? व्हॉट इज एक्स? डिस्प्लेसमेंट ऑफ अप्पर लेयर. एक्स डिस्प्लेसमेंट ऑफ अप्पर लेयर किंवा डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेयर. आता हे डिस्टन्स पण मी एक्स म्हणू शकतो, हे डिस्टन्स पण मी एक्स म्हणू शकतो. सो डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेयर, डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेयर लक्षात घ्या. डिस्प्लेसमेंट ऑफ एनी लेयर, हे डिस्प्लेसमेंट, ह्या प्रत्येकाला मी एक्स म्हणू शकतो, ह्या प्रत्येकाला एक्स म्हणू शकतो. अँड इज डिस्टन्स फ्रॉम फिक्स लेयर. हा बॉटमला आहे ना, तो फिक्स लेयर आहे, बॉटमला फिक्स लेयर आहे. कोणत्याही लेयरचं बॉटमपासूनचं अंतर याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं, डिस्टन्स फ्रॉम फिक्स लेयर, त्याला म्हणायचं यल. याला म्हणायचं यल. म्हणजे ह्या डायग्रॅममध्ये काही पण होते राव बघा. ह्या डायग्रॅममध्ये ह्या डायग्रॅममध्ये हा एक्स आहे, हा यल आहे. ह्या डायग्रॅममध्ये हा एक्स आहे, हा यल आहे. ह्या डायग्रॅममध्ये हा एक्स आहे, हा यल आहे. कळलं? शिअरिंग स्ट्रेन कळलं, शिअरिंग स्ट्रेस कळला? बोला, शिअरिंग स्ट्रेस कळला का? नाही, मी हा शिअरिंग स्ट्रेन घेतला आहे, सॉरी. अरे मी हा शिअरिंग स्ट्रेन शिकवला तुम्हाला. इट्स माय फॉल्ट. मी तुम्हाला शिअरिंग स्ट्रेन शिकवला, उलटं झालं माझ्याकडनं. शिअरिंग स्ट्रेन शिकवला आणि शिअर स्ट्रेस तर फार सोपं आहे, त्यात काहीच नाही आहे. बघा, शिअर स्ट्रेस तीच डेफिनेशन. व्हेन द डिफॉर्मेशन कन्सिस्ट ऑफ चेंज इन शेप ऑफ द बॉडी द स्ट्रेस इज कॉल्ड शिअर स्ट्रेस. मग शिअर स्ट्रेस काय घेतला? शिअर स्ट्रेस व्हेरी सिम्पल. शिअर स्ट्रेस काय असणार? तर टँजेन्शियल फोर्स अपॉन एरिया. म्हणजे शिअर स्ट्रेस काय आला बघा, शिअर स्ट्रेस इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. शिअर स्ट्रेस आला फोर्स अपॉन एरिया. मग आता यांची जी आहे ती मॉड्युलस ऑफ रिजिडिटी असते. मॉड्युलस ऑफ रिजिडिटी, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. मग त्याला म्हणायचं ईटा. इट इज इक्वल टू शिअर स्ट्रेस बाय शिअर स्ट्रेन. शिअर स्ट्रेस बाय शिअर स्ट्रेन. सो शिअर स्ट्रेस कोण आहे? एफ अपॉन ए. शिअर स्ट्रेन कोण आहे? एक्स बाय यल. बरोबर, एक्स बाय यल म्हणजेच एफ अपॉन ए इंटू थीटा. सो ईटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थीटा. ज्याच्यामध्ये थीटा तो आहे ईटा, ज्याच्यामध्ये थीटा तो आहे ईटा. सो ईटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थीटा. ईटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थीटा. आता प्रॉब्लेम्समध्ये काय करायचं बघा. प्रॉब्लेममध्ये
एक्स यल, एक्स दिलेला असणार, टिक मार्क केलं, यल दिलेला असणार, मग थिटा काढायचा एक्स बाय यल पहिलं. दुसरं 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 फोर्स दिलेला असणार, एरिया काढायचा एल स्क्वेअर, मग एल स्क्वेअर निघाला बरोबर, एरिया एल स्क्वेअर. मग इटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थिटा. असं हे प्रॉब्लेममध्ये करायचं आहे. आता एकदा सांगा मला, तुम्हाला समजलं? छान छान समजलं का? बोला छान समजलं का? म्हणजे मला याच्यावरती प्रॉब्लेम घ्यायला. Calculate the modulus of rigidity. Solve example 6.4, page number 105. Page number 105. Solve example 6.4. Page number 105. Solve example 6.4. Calculate the modulus of rigidity. त्यांनी मॉड्युलस ऑफ रिजिडिटी विचारलं. मग इथं मला टू फाइंड, ह्या टू फाइंडमध्ये काय विचारलं? मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. सो इटा इक्वल टू क्वेश्चन मार्क. इथं काय असणार? गिव्हन दॅट लिहायचं आहे. ओके. कॅल्क्युलेट द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी ऑफ अ मेटल इफ मेटल क्यूब ऑफ साईड दिली बघा 40 सेंटीमीटर. जी साईड असते त्याला आपण यल म्हणतो. यल इक्वल टू 40 सेंटीमीटर. सो यल इक्वल टू 40 इंटू 10⁻² मीटर, म्हणजे यल इक्वल टू 4 इंटू 10⁻1 मीटर. हे झालं. सब्जेक्टेड टू अ शियरिंग फोर्स. मी म्हटलं ना टँजेन्शियल फोर्स, शियरिंग फोर्स, टँजेन्शियल फोर्स, शियरिंग फोर्स. सो फोर्स इज गिवन, इट इज 2000 न्यूटन. तो 2000 न्यूटन आहे. द अप्पर सरफेस इज डिस्प्लेस थ्रू 0.5 सेंटीमीटर. अप्पर सरफेस जो आहे तो 0.5 सेंटीमीटरनी सरकला आहे. तो 0.5 सेंटीमीटरने सरकला आहे, म्हणजे एक्स इक्वल टू किती आलं? 0.5 सेंटीमीटर. मग काय सांगितलं ना, द अप्पर सरफेस इज, हा जो अप्पर सरफेस आहे हे जे सरकतं ते एक्स असतं. मग द अप्पर सरफेस इज डिस्प्लेस्ड थ्रू 0.5 सेंटीमीटर विथ रिस्पेक्ट टू बॉटम सरफेस. बघा नाही, बघा ना, अप्पर लेअर विथ रिस्पेक्ट टू बॉटम लेअर. इथं बॉटम लेअर आहे, हा अप्पर लेअर आहे. सरकला कितीनी? एक्सनी. कॅल्क्युलेट द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. मॉड्युलस ऑफ रिजिडिटी विचारलेली आहे. लिहून झालं का? कॅल्क्युलेट द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. इथं मॉड्युलस ऑफ रिजिडिटी विचारली. बोला लिहून झालं का? बोला लिहून झालं का? लिहून झालं का सांगा. ओके, थँक्यू. चला मग आता फॉर्म्युला घ्या आपला. बघा सोल्युशन, इटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थिटा. थिटा काय असतं? एक्स बाय यल. सो इटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थिटा काय असतं? एक्स बाय यल. थिटा असतो एक्स बाय यल.
इटा इक्वल टू एफ अपॉन ए इंटू थिटा, थिटा असतो एक्स बाय एल. ओके, मग एल वरती गेला, सो इटा इक्वल टू एफ इंटू एल अपॉन ए इंटू एक्स. मग एफ किती आला 2000 न्यूटन इंटू एल किती आला 4 इंटू 10⁻⁻1 डिवाइडेड बाय एरिया किती आला, एरिया एल स्क्वेअर. एरिया क्यूब आहे ना, क्यूब आहे क्यूब, हे बघा इथं क्यूब आहे. मग क्यूबचा एरिया काय येतो एल स्क्वेअर. क्यूबचा एरिया येतो एल स्क्वेअर. मग अजून छान होऊ शकतं बघा, एफ इंटू एल, एरिया एल स्क्वेअर इंटू एक्स, मग एलला स्क्वेअर गेला, सो इटा इक्वल टू एफ अपॉन एल इंटू एक्स. सो एफ किती बघा, एफ दिस इज 2000 न्यूटन डिवाइडेड बाय लेंथ किती आहे 4 इंटू 10⁻⁻1 इंटू एक्स किती आहे, एक्स आहे 0.5 बट दॅट इज सेंटीमीटर. सो एक्स इक्वल टू 0.5 इंटू 10⁻² मीटर. सो 0.5 इंटू 10⁻² मीटर. इथं 0.5ने 4ला गुणलं, 4 पंचे 20 म्हणजे 2 आले. हे 2 इंटू 10⁻³ आहे 2000, हा जो 2000 आहे तो 2 इंटू 10⁻³ आहे. 0.5 इंटू 4, 0.5 म्हणजे 1/2, 1/2, 0.5 म्हणजे 1/2. मग इथं आले 2 इंटू 10⁻³ 2ला 2 गेले. सो इटा इक्वल टू हा वरती गेला 10⁻³ इंटू 10⁻³. सो इटा इक्वल टू 10⁻6 म्हणजे इटा इक्वल टू 1 इंटू 10⁻6 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन पर मीटर स्क्वेअर. सो इटा इक्वल टू 1 इंटू 10⁻6 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कळलं सगळ्यांना? प्रॉब्लेम सगळ्यांना कळला का सांगा? किती वाजले सांगा? बघा, आपला पहिला प्रॉब्लेम झाला, दुसरा प्रॉब्लेम झाला, तिसरा झाला, चौथा झाला, पाचवा झाला, सहावा झाला, अनसॉल्ड हे सगळे झाले. 7:32. हा प्रॉब्लेम इझी आहे पण तो मी नाही घेतला. हा प्रॉब्लेम एक राहिला आपला वर्क डन, कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. ओके, एक 15 मिनटाचा ब्रेक घेऊया आपण. सेम लिंकला जॉईन करा. सेम लिंकला काय होतं आहे ते लॅपटॉपवरती शिकून येणं माझ्या डोळ्याला त्रास होतो आहे, त्याच्यामुळे मी 45 मिनिट्सचे लेक्चर ॲडजस्ट केले होते. एक 15 मिनटांनी परत भेटू आपण 7:45ला. तुम्हाला पण दिसायला त्रास होईल, मला तर ऑलरेडी होतो आहे कारण ते रेडिएशन जास्त आहेत लॅपटॉपमधनं व्हाईट कलरचे. तर तुम्ही पण 15 मिनटाचा ब्रेक घ्या. 15 मिनटांनी आपण परत भेटू 7:45ला. सेम लिंक.
झाले का जॉईन झाले का? लय प्रॉब्लेम आहे तुमचा. एकदा त्यातनं बाहेर आले का डायरेक्ट बाहेरच येता, परत जॉईन नाही करत तुम्ही. चला आपल्याला डेरिव्हेशन घ्यायचं आहे आता. आपल्याला डेरिव्हेशन घ्यायचं आहे. डेरिव्हेशन घ्यायचं स्ट्रेन एनर्जी. स्ट्रेन एनर्जी. स्ट्रेन एनर्जी. आता पहिला कॉन्सेप्ट समजून घ्या. स्ट्रेन एनर्जीचा कॉन्सेप्ट काय ते असं तुम्हाला प्रश्न विचारतील. डिराइव an expression for strain energy per unit volume. Derive an expression for strain energy per unit volume. Derive an expression for strain energy per unit volume. Derive an expression for strain energy per unit volume. Derive an expression for strain energy per unit volume. ओके, आता पहिल्यांदा त्याची लिहायची डेफिनेशन. डेफिनेशन ऑफ स्ट्रेन एनर्जी. डेफिनेशन ऑफ स्ट्रेन एनर्जी. डेफिनेशन फार सोपी जर कॉन्सेप्ट कळला तर, पण जर कॉन्सेप्ट नाही कळला तर डेफिनेशन कळणार नाही. डेफिनेशन ऑफ स्ट्रेन एनर्जी. डेफिनेशन ऑफ स्ट्रेन एनर्जी. डेफिनेशन ऑफ स्ट्रेन एनर्जी. आता पहिला कॉन्सेप्ट समजून घ्या. कॉन्सेप्ट तो खोडून टाकणार आहे, तुम्ही काय लिहू नका. आता हा रिजिड सपोर्ट आहे. हा काय आहे? रिजिड सपोर्ट. आणि या रिजिड सपोर्टला एक वायर हँग केलेली आहे. ए वायर इज हँग टू दिस रिजिड सपोर्ट. A wire of length L is hanged to this rigid support. ही length याची L आहे, याची length L आहे. A wire of length L is hanged to the rigid support. आणि याला एक वेट लावलं. याला काय लावलं? वेट. ते W = mg आहे. तर काय होतं? ह्या वायरचं इलॉंगेशन होतं. देर इज इलॉंगेशन ऑफ दिस वायर. थोडं मी वेट जरा दुसऱ्या साईडला दाखवतो किंवा खालच्या साईडला दाखवतो. So there is elongation in the wire. याला वेट लावलंय, याला वेट लावलंय. So there is elongation in the wire. मग ह्या वायरमध्ये इलॉंगेशन झालं. सो दिस इज द इलॉंगेशन L. ह्याच्यामध्ये इलॉंगेशन झालं. आता इलॉंगेशन झालं म्हणजे काय आलं? डिस्प्लेसमेंट झालं. बरोबर, काय आलं? डिस्प्लेसमेंट. आणि इथे काय लावला आहे मी? फोर्स. इथे लावला आहे फोर्स. इथे लावला आहे फोर्स. मग मला सांगा, वेन द फोर्स इज अप्लाइड, वेन द फोर्स इज अप्लाइड देन देअर इज डिस्प्लेसमेंट. वेन द फोर्स इज अप्लाइड देन देअर इज डिस्प्लेसमेंट. मग जेव्हा मी फोर्स अप्लाय केला तेव्हा त्याच्यामध्ये काय आलं? डिस्प्लेसमेंट झालं. व्हॉट इज फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट? टेल मी, व्हॉट इज फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट? सांगा, फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट काय आहे? व्हॉट इज फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट? टेल मी, व्हॉट इज फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट? सॉरी, व्हॉट इज फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंटला काय म्हणायचं? बोला फटाफट. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंटला काय म्हणायचं? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंटला काय म्हणायचं?
येस येस, इट इज कॉल्ड ॲज वर्क डन, त्याला आपण वर्क डन म्हणतो. सो वर्क डन इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. सो वर्क डन इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क डन इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग आता मला सांगा, when a force is applied, when a weight is applied to the wire, then there is elongation in the wire, and the elongation of wire is called as displacement, and the force into displacement is called as work done. Force into displacement is called as work done, and this work done is stored in the form of potential energy, and this elastic potential energy is called as strain energy. बघा मी पुढे काय म्हटलं, हे जे वर्क डन आहे, हे वर्क डन स्टोअर केलं कशामध्ये, पोटेन्शियल एनर्जीमध्ये. दिस वर्क डन इज स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी, अँड दिस पोटेन्शियल एनर्जी इज कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी. दिस पोटेन्शियल एनर्जी इज कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी, आणि ह्या पोटेन्शियल एनर्जीला आपण काय म्हणतो, स्ट्रेन एनर्जी. दिस पोटेन्शियल एनर्जी इज कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी. मग आता स्ट्रेन एनर्जीची डेफिनेशन काय आली बघा. स्ट्रेन एनर्जी डेफिनेशन काय आली, द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी लिहा, द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी, HRM आणि MGV दोघांना पण हे डेरिवेशन येणार आहे, हा इम्पॉर्टंट आहे. द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी गेन्ड बाय वायर during elongation gained by a wire. बघा, the elastic potential energy gained by a wire during elongation by a stretching force, by a stretching force. The elastic potential energy gained by a wire during elongation by a stretching force is called strain energy. The elastic potential energy gained by a wire during elongation by a stretching force is called strain energy. द इलॅस्टिक, बघा मी तुम्हाला सांगितलं वर्क डन इज स्टोर्ड इन द फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी, पण इलॅस्टिसिटी नावाचं लेसन आहे. द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी कशाने गेन केली, बाय इलॉंगेशन ऑफ वायर. बघा, इलॉंगेशन बाय स्ट्रेचिंग फोर्स. द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी गेन बाय अ वायर ड्युरिंग इलॉंगेशन बाय अ स्ट्रेचिंग फोर्स इज कॉल्ड ॲज स्ट्रेन एनर्जी. डेफिनेशन पाठ झाली सगळ्यांची डेफिनेशन पाठ झाली. The elastic potential energy gained by a wire during elongation by a stretching force is called as strain energy. ओके, आता याचं घ्यायचं आपल्याला डेरिवेशन. IMP आहे 4 मार्क, 3 मार्काला डेरिवेशन IMP आहे. डेरिवेशन व्हेरी इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वाचं डेरिवेशन आहे. ओके, बघा, कन्सिडर पहिला पॉईंट कसं लिहायचं, बोर्डाला कसं लिहायचं, असं. कन्सिडर ए वायर, एक वायर आहे, त्यातलं कॅपिटल एल म्हणजे काय, ओरिजिनल लेंथ. फोर्स म्हणजे काय, अप्लाइड फोर्स. स्मॉल एल काय, इलॉंगेशन इन द वायर. स्मॉल एल इज द इलॉंगेशन इन द वायर. कॅपिटल ए म्हणजे काय, क्रॉस सेक्शनल एरिया. बघा, कॅपिटल एल ओरिजिनल लेंथ, कॅपिटल एफ अप्लाइड फोर्स, स्मॉल एल इलॉंगेशन, कॅपिटल ए क्रॉस सेक्शनल एरिया. बरोबर. मग आता सेकंड पॉईंटमध्ये काय म्हणणार मी, लॉन्जिट्युडिनल किंवा लिनियर. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस, बोला लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस काय येणार, फोर्स अपॉन एरिया. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस फोर्स अपॉन एरिया. मग लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन,
मग लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन काय आला, चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ. मग यंग्ज मॉड्युलस, तुम्ही म्हणाल सर हे परत रिपीट होतं आहे का, अरे बाळांनो हे सगळं लिहायचं आहे. यंग्ज मॉड्युलस म्हणजे वाय म्हणजे काय येणार, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस बाय लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन म्हणजे एफ देअर फोर डायरेक्ट इथं आलं एफ इक्वल टू वाय ए एल अपॉन कॅपिटल एल. याला म्हटलं इक्वेशन नंबर 1. झालं का इथपर्यंत लिहून सगळ्यांचं इथपर्यंत लिहून झालं. बघा मी काय म्हटलं, कन्सिडर ए वायर, consider a wire L equal to original length, F equal to applied force, L is the elongation, A is the cross sectional area. मग longitudinal stress आला force upon area, longitudinal strain आला change in length upon original length. मग Young's modulus आला force upon area change in length upon original length. So F equal to YAL upon capital L. बघा तिसरं आता जो स्ट्रेचिंग फोर्स आहे, द मॅग्निट्यूड ऑफ स्ट्रेचिंग फोर्स इन्क्रीजेस फ्रॉम 0 to 4. म्हणजे ही जी वायर येणार, एक्सपेरिमेंट करताना काय करतात, ही जी वायर आहे या वायरवरती लोड लावतात, ह्या वायरवरती लोड लावतात, पण हा लोड ग्रॅज्युअली लावतात. ग्रॅज्युअली म्हणजे टप्प्याटप्प्याने लावतात. म्हणजे 0 न्यूटन, 0.5 न्यूटन, 1 न्यूटन, 1.5 न्यूटन असं करत करत ते F न्यूटन म्हणजे फुल लोड. याला मी म्हटलं फुल लोड आणि याला म्हटलं मी नो लोड. मग याच्यावरती असं 0 न्यूटनपासून अर्ध्या किलोनी असं फुल लोडपर्यंत लावतात. म्हणून मी काय म्हटलं, ए फोर्स इज अप्लाइड ग्रॅज्युअली ऑन द वायर. A force is applied gradually on the wire from 0 Newton to F Newton. From 0 Newton to F Newton. बरोबर. आता जेव्हा 0 न्यूटन असणार आहे तेव्हा इलॉंगेशन काय असणार, 0 मीटर. आणि जेव्हा फुल F न्यूटन असणार आहे तेव्हा इलॉंगेशन काय असणार, L. लक्षात घ्या, 0 to 4, 0 to L. मग मी काय म्हटलं याच्यामध्ये, सपोज स्मॉल f be the force when displacement in the wire is x. एक लक्षात घ्या, जेव्हा झिरो लोड होता तेव्हा इलॉंगेशन 0 होतं. पण जेव्हा फुल लोड होता तेव्हा इलॉंगेशन L होतं. म्हणजे 0 न्यूटनपासून फुल न्यूटनमध्ये इलॉंगेशन हे 0 मीटरपासून L मीटरपर्यंत होतं. मग मध्ये एक इन जनरल केस घेतली जेव्हा फोर्स हा स्मॉल f आहे आणि इलॉंगेशन x आहे. म्हणजे स्मॉल f असताना इलॉंगेशन काय आहे, x. हे जर तुम्हाला कळलं ना तर हे डेरिव्हेशन सगळं कळलं. बोला. हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला सगळं कळलं. बोला, कळलं का? एकदम सोपं आहे. जेव्हा फोर्स 0 होता तेव्हा इलॉंगेशन 0 होतं. जेव्हा फोर्स हा कॅपिटल F होता तेव्हा इलॉंगेशन L होतं. मग मध्येच एक फोर्स घेतला इन बिटवीन फोर्स हा F होता तेव्हा डिस्प्लेसमेंट x होतं. ओके. मग जसा इथे फॉर्म्युला होता तसाच इथे एक मला फॉर्म्युला मांडता आला, दॅट F इक्वल टू y a इलॉंगेशन x अपॉन ओरिजिनल लेंथ.
याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. लक्षात घ्या, इथं कॅपिटल एफ आहे तेव्हा इलॉंगेशन स्मॉल एल आहे. जेव्हा इथं फोर्स स्मॉल एफ आहे तेव्हा इलॉंगेशन एक्स आहे. झालं. चौथा पॉईंट बघा. चौथा पॉईंट, गिव फर्दर small displacement dx to the wire so that wire performs small work done dw. तुम्ही हे सगळं नीट समजूनच घ्या. हे बघा, ही वायर आहे, ह्या वायरला लोड लावायचा आहे. मग लोड झिरोपासून फुलपर्यंत लावायचा. मध्येच स्मॉल एफ घेतला आणि ह्या वायरला थोडं फर्दर स्मॉल डिस्प्लेसमेंट दिलं dx. एवढं स्मॉल डिस्प्लेसमेंट dx दिलं, त्याच्यामुळे स्मॉल वर्क डन dw झालं, असं त्यांना म्हणायचं आहे. मग डिस्प्लेसमेंट कोण आहे dx, वर्क डन कोण आहे dw, मग फोर्स कोण आहे f, फोर्स f आहे. मग वर्क डनचा फॉर्म्युला बघा, वर्क डन इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग वर्क डन कोण आहे dw, फोर्स f आहे आणि डिस्प्लेसमेंट कोण आहे dx. सो dw इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, सो f इंटू dx. हा चौथा पॉईंट. पाचवा पॉईंट, वायर इज स्ट्रेच्ड फ्रॉम 0 meter to L meter. Wire is stretched from 0 meter to L meter. Therefore total work done काय असणार dw. ते कशाने येणार, इंटिग्रलनी. इंटिग्रल म्हणजे सगळे एकत्र घेणे. असे सगळे स्मॉल वर्क डन जर मी एकत्र केले तर मला काय भेटेल, टोटल वर्क डन. मग हे काय असणार, इंटिग्रल ऑफ dw. पण याला लिमिट्स ऑफ इंटिग्रल मांडले पाहिजेत. लिमिट्स ऑफ इंटिग्रल मग ते 0 मीटरपासून L मीटरपर्यंत आहे. इथं 0 to L. हे कळलं का? ऐका मी काय सांगतोय. ही वायर आहे. ह्या वायरला फोर्स लावायचा आहे. तो फोर्स 0 पासून कॅपिटल F पर्यंत आहे. मधीच एक फोर्स स्मॉल f आहे. त्यावेळेस डिस्प्लेसमेंट x आहे. परंतु ज्यावेळेस स्मॉल f आहे तिथून थोडी अजून फर्दर डिस्प्लेसमेंट dx द्यायची. त्यासाठी आपल्याला वर्क डन करावं लागतं. काय करावं लागतं, वर्क डन. सो w इक्वल टू, संपलं आता, एकदम सोपं आहे. dw कोण आला, f इंटू dx. f कोण आहे बघा, f. सो w इक्वल टू 0 to L. f कोण आहे, y-a-x अपॉन कॅपिटल L इंटू dx. इंटिग्रल कोणाचं आहे, dx. मग xच राहणार, बाकी सगळे स्केलर ते बाहेर येणार. सो w इक्वल टू y-a अपॉन L 0 to L x dx. मग w इक्वल टू y-a अपॉन कॅपिटल L. फॉर्म्युला इंटिग्रल x रेज टू n dx इज x रेज टू n प्लस 1 अपॉन n प्लस 1. इंडेक्स 1नी वाढतो. मग xच्या डोक्यावर 1 आहे, x dx. मग 1चा 2 होणार, खाली पण 2. मग इथे आलं x²/2 फ्रॉम 0 to L. 2ला बाहेर घ्या. सो w इक्वल टू y-a अपॉन 2L x² फ्रॉम 0 to L. मग बघा, अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. सो y-a अपॉन 2L, अप्पर लिमिट L² मायनस 0. सो w इक्वल टू y-a L अपॉन L.
इथं 1/2 YAL अपॉन यल इंटू यल, म्हणजे असं आलं होतं 1/2 YA अपॉन कॅपिटल यल इंटू यल स्क्वेअर. तर हा जो यल स्क्वेअर आहे त्याला मी स्प्लिट केला एल इंटू यल. असं का केलं तर लक्षात घ्या YAL अपॉन कॅपिटल यल हा फोर्स आहे कॅपिटल एफ फ्रॉम इक्वेशन 1. इथे मी काय म्हणणार फ्रॉम इक्वेशन 2. फ्रॉम इक्वेशन 2 इथे काय म्हणणार आता मी W इक्वल टू 1/2 दिस इज एफ इंटू यल. मी काय म्हणणार फ्रॉम इक्वेशन 1. फ्रॉम इक्वेशन 1 इक्वेशन 1 आलं. सो वर्क डन इक्वल टू 1/2 फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. सो वर्क डन इक्वल टू 1/2 फोर्सला काय म्हणतात लोड. सो लोड इंटू एक्सटेन्शन. लोड इंटू एक्सटेन्शन. सो वर्क डन इक्वल टू 1/2 लोड इंटू एक्सटेन्शन. याला म्हटलं इक्वेशन नंबर 3. याला म्हटलं इक्वेशन नंबर 3. बघा किती पॉईंट झाले आपले 5. 6वा पॉईंट. 6वा पॉईंट धिस वर्क डन is stored in the form of potential energy. In the form of potential energy and the elastic potential energy is called strain energy. It's called strain energy. Therefore strain energy equal to, oh no, therefore strain energy equal to 1/2 load into extension. So strain energy is equal to 1/2 force into L. आता मला काढायचं स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. सो स्ट्रेन एनर्जी अपॉन व्हॉल्यूम is equal to 1/2 force into L upon volume. So strain energy per unit volume equal to 1/2 force upon area length upon L. Volume under area into length. Area into length. Strain energy per unit volume equal to 1/2 फोर्स अपॉन एरियाला म्हणायचं स्ट्रेस इंटू याला म्हणायचं स्ट्रेन. सो स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इक्वल टू 1/2 स्ट्रेस इंटू स्ट्रेन. 1/2 स्ट्रेस इंटू स्ट्रेन. आपल्याला माहिती आहे फोर्स अपॉन एरिया काय असतं स्ट्रेस. स्ट्रेस आला. चेंज इन लेंथ आपण ओरिजिनल लेंथ काय असते स्ट्रेन. मग स्ट्रेन आली. झालं. 8वं बघा स्ट्रेन एनर्जी इक्वल टू 1/2 स्ट्रेस इंटू स्ट्रेन. मग तुम्हाला यंग्स मॉड्युलस माहिती आहे. व्हॉट इज यंग्स मॉड्युलस स्ट्रेस बाय स्ट्रेन. मग स्ट्रेस काय आला y इंटू स्ट्रेन. मग स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम
इट इज इक्वल टू 1/2 स्ट्रेस into strain. Stress into strain. So strain energy per unit volume equal to 1/2. So strain energy per unit volume equal to 1/2. Stress म्हणजे काय? Y into strain into strain. Strain energy per unit volume equal to 1/2 Y into स्ट्रेनचा स्क्वेअर. तुम्हाला परीक्षेला जे विचारतील तेच लिहायचं आहे बरं का. 9 बघा परत एकदा. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम इक्वल टू 1/2 स्ट्रेस इंटू स्ट्रेन. आता मी कोणाची व्हॅल्यू टाकली होती? स्ट्रेसची, वाय इंटू स्ट्रेन. आता मी स्ट्रेनची व्हॅल्यू टाकणार. स्ट्रेन काय येणार? स्ट्रेन स्ट्रेस बाय वाय. Stress by y. So strain energy per unit volume equal to 1/2. This is stress आणि strain काय आला? Stress upon y. So strain energy per unit volume equal to 1/2 stress square upon y. सो दिस कम्प्लीट्स दिस डेरिवेशन. सगळं डेरिवेशन पूर्ण झालं आहे. डेरिवेशन अतिशय महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला कळलंच पाहिजे. डेरिवेशन अतिशय महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला कळलंच पाहिजे. किती लिहून, ज्यांचं ज्यांचं लिहून झालं आहे त्यांनी मला थंब पाठवा, डन म्हणून थंब पाठवा. ज्यांचं ज्यांचं लिहून झालेलं आहे त्यांनी मला थंब पाठवा. ज्यांचं ज्यांचं लिहून झाले माझ्यासोबत त्यांनी थंब पाठवा. प्रत्येकाचं नाव वाचतोय मी. एकदा शॉर्टकटमध्ये सांगतो, चला समजून घ्या. एकदा शॉर्टकटमध्ये समजून घ्या. बघा, आपल्याकडे फोर्सचा पहिला फॉर्म्युला आहे एफ इक्वल टू वाय ए एल अपॉन कॅपिटल एल. आता हा जो यल आहे, हा यल कधी? जेव्हा कॅपिटल एफ आहे. मग जर स्मॉल एफ घेतला तर इथे द वाय ए एक्स अपॉन कॅपिटल एल. बरोबर, ह्या पद्धतीने येतं वाय ए एक्स अपॉन कॅपिटल एल. मग छोटं वर्डन असतं डी डब्ल्यू इक्वल टू एफ इंटू डी एक्स. मग टोटल वर्डन काय येतं? 0 टू एल. कारण डिस्प्लेसमेंट जे आहे ती 0 टू एल आहे, एफ इंटू डी एक्स. सो वर्डन इक्वल टू 0 टू एल. एफ कोण आहे? वाय ए एक्स अपॉन कॅपिटल एल इंटू डी एक्स. सो डब्ल्यू इक्वल टू वाय ए अपॉन एल इंटिग्रल 0 टू एल एक्स डी एक्स. सो डब्ल्यू इक्वल टू वाय ए अपॉन एल. This is x square by 2 from 0 to L. So work done equal to 1/2 ya upon L x square 0 to L. So W equal to 1/2 ya upon L. So L square minus 0. So W equal to 1/2 ya upon L into L square. मग W इक्वल टू 1/2 YA L अपॉन L इंटू L. हा जो आहे तो हा आहे. सो W इक्वल टू 1/2 F इंटू L. सो वर्क डन इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता ह्या वर्क डनलाच काय म्हणायचं? स्ट्रेन एनर्जी. स्ट्रेन एनर्जी. मग स्ट्रेन एनर्जी काय आली? 1/2 F इंटू L. आता व्हॉल्यूमनी डिवाइड करायचं. स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. सो 1/2 F
Oh no. So 1 by 2 F into L upon volume. So strain energy per unit volume equal to 1 by 2 force upon area L upon L. So strain energy per unit volume equal to 1 by 2. This is stress into strain. अशा पद्धतीने डेरिवेशन आहे. चला याच्यावरती एक दोन ते तीन प्रॉब्लेम आहेत, तेवढे आपण कव्हर करूया आणि मग आजचा दिवसच संपला. परत मी कोणतंच लेक्चर नाही घेणार. जरा तुम्हाला पण अभ्यासाला विश्रांती, मला पण अभ्यासाला विश्रांती. डोकं आहे का खोकं आहे आपलं, एवढा अभ्यास करायचा म्हणजे. डेरिवेशन एकदा फक्त माझं लेक्चर झाल्यानंतर डेरिवेशन 2 वेळा फक्त वाचून काढा. मोठ्याने वाचा एकदम. बघा क्वेश्चन नंबर व्ही, अनसॉल्व व्ही. कॅल्क्युलेट द वर्क डन काढायचं आहे. वर्क डन, कॅल्क्युलेट द वर्क डन इन स्ट्रेचिंग ए स्टील वायर ऑफ लेंथ दिली 2 मीटर, क्रॉस सेक्शनल एरिया एवढा दिला, लोड 100 न्यूटनचा दिला आहे, यंग्स मॉड्युलस एवढा दिलेला आहे. बघा गिव्हन दॅट लेंथ दिली, ओरिजिनल लेंथ 2 मीटर, क्रॉस सेक्शनल एरिया A 0.0225 mm square. So A equal to 0.0225 into 10 raised to minus 3 square. So A equal to 0.0225 into 10 raised to minus 6 meter square. लोड लावला आहे, लोड म्हणजे फोर्स किती आहे 100 न्यूटन. यंग्स मॉड्युलस Y किती आहे 2 into 10 raised to 11 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. टू फाइंड वर्क डन. परत एकदा बघा, वर्क डन शोधायचं आहे. W इक्वल टू क्वेश्चन मार्क, लेंथ 2 मीटर, L इज 2 मीटर, क्रॉस सेक्शनल एरिया, फोर्स 100 न्यूटन, Y 2 into 10 raised to 11. वर्क डन काढायचं आहे. बघा मग सोल्युशन व्हेरी सिंपल. वर्क डन इन स्ट्रेचिंग ऑफ वायर, वर्क डन इक्वल टू काय, वर्क डन इक्वल टू 1/2 लोड into extension. So work done equal to 1/2 लोड म्हणजे फोर्स इंटू एक्सटेन्शन L. आता आपलं एक्सटेन्शन दिलेलं नाही आहे, म्हणजे सगळी गाडी आपली इथं फसली. आपला फोर्स दिलेला आहे, L दिलेला नाही. मग आपण L काढूया. बघा वी नो दॅट F equal to YAL upon capital L. We know that F equal to YAL upon capital L. So small l equal to F into L upon YA. फोर्स कौन है, फोर्स 100 न्यूटन, लेंथ कौन है 2 मीटर, यंग्स मॉड्यूलस कौन है 2 into 10 raised to 11, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन का है 0.0225 into 10 raised to minus 6. या दोनला हे 2 गेले, मग काय राहिलं 100 अपॉन हे 10 raised to 11 हे 10 raised to 5 into 0.0225
सो यल इक्वल टू 1/, हे 100 हे 10⁵ म्हणजे 10⁵ राहिले, 0.0225 इंटू 10⁵. मग यल इक्वल टू 1/, एक एक शून्य घालू हां, 0.02 225 10चा वर्ग, यल इक्वल टू 1/, अजून एक शून्य घालवला, 2.25 इंटू 10, अजून एक शून्य घालवला, 1/, 22.5 याला आलं. मग वर्डन इक्वल टू काय आलं बघा, 1/2 लोड इंटू एक्सटेन्शन. सो 1/2 फोर्स किती आहे, 100 न्यूटन इंटू यल किती आलं, 1/, 22.5. किती आलं इथे, 50, 50/, (22.5). याची सोडला, पहिला दुसरा तिसरा फ्रिक्शनवरती आहे, फ्रिक्शनवरती पहिला दुसरा तिसरा आहे, तो सोडला तर मी एक 8वा प्रॉब्लेम घेतला नाही तर करतो लेंदी आहे म्हणून, लेंदी आहे म्हणून. आता आपला एक शेवटचं MCQ घ्यायचं आणि बास करायचं आजचं लेक्चर. MCQ नंबर 3. MCQ नंबर 3. बघा MCQ नंबर 3. टुडेज लास्ट क्वेश्चन. मला तुमची पण मेंटॅलिटी माहिती आहे, माझ्या स्वतःची पण माहिती आहे की बास झालं आहे. बघा, स्ट्रेन एनर्जी ऑफ अ स्ट्रेच वायर, पेज नंबर 112. Strain energy of a stretched wire is, strain energy is given, it is 18 into 10⁻³ -3 जूल एवढी आहे. अँड स्ट्रेन एनर्जी पर युनिट वॉल्यूम जी आहे ती आहे 6 into 10⁻³ 6 into 10⁻³ जूल पर मीटर क्यूब. इट्स वॉल्यूम इज, त्याचं वॉल्यूम किती. बघा, स्ट्रेन एनर्जीला स्ट्रेन एनर्जी पर इंटू व्हॉल्यूमने डिवाइड केलं, स्ट्रेन एनर्जी पर इंटू व्हॉल्यूमने डिवाइड केलं तर व्हॉल्यूम येणार. मग स्ट्रेन एनर्जी किती, 18 गुणिले 10⁻³ अपॉन 6 इंटू 10⁻³ हे व्हॉल्यूम येणार. मग 6×3 18, याला हे कॅन्सल. सो व्हॉल्यूम इक्वल टू 3 मीटर क्यूब. ऑप्शन बी ऑप्शन. हा व्हॉल्यूमवरती जाईल ना. स्ट्रेन एनर्जीला जर स्ट्रेन एनर्जी पर युनिट व्हॉल्यूमने डिवाइड केलं तर व्हॉल्यूम येईल. ओके, चलो बाय बाय. अभ्यास करा. आता कोणतंही ऑनलाईन लेक्चर होणार नाही. आय एम ऑल्सो टायर्ड, यू ऑल्सो टायर्ड, but I can take rest, but you can't take rest because you have examination. Okay, bye bye.